नमस्कार, मी मिलिंद भागवत. न्यूज 18 लोकमतवर आपण पाहत आहे संध्याकाळच्या बातम्या. आपल्या सगळ्यांचं स्वागत. आणि सुरुवातीला बातमी महाविकास आघाडीच्या संदर्भातली आणि राज्यसभा निवडणुकीच्या बद्दलची, कारण या निवडणुकीच्या करता मतदान करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अनिल देशमुख आणि नवाब मलिक यांचा एक दिवसाचा जामीन अर्ज सत्र न्यायालयानं फेटाळला आहे. सत्र न्यायालयानं गुरुवारी यासंदर्भात निर्णय दिला. मतदानासाठी जामीन द्यायला स्पष्ट नकार दिला आणि हा आघाडीसाठी धक्का मानला जातो आहे. महाविकास आघाडीची थेट 2 मतं यामुळे कमी होणार असल्याचं चित्र आहे. त्यामुळे राज्यसभा निवडणूक मतदान प्रक्रियेत आणखीन चुरस निर्माण होणार असं दिसतंय. सत्र न्यायालयानं मतदान करण्याची परवानगी देण्याचा अर्ज फेटाळला, त्यामुळे आता नवाब मलिक आणि अनिल देशमुख या दोघांनीही उच्च न्यायालयात तातडीनं धाव घेतली आहे. मुंबई उच्च न्यायालयाने जो निर्णय दिलेला आहे त्यातून आमची निराशा झालेली आहे. लोकशाहीने निवडून आलेल्या अजून कोणताही पुन्हा स्थापित न झालेल्या व्यक्तीला मतदानाचा अधिकार मिळावा अशी आमची मागणी होती. न्यायालयाने यास मान्य केली आणि त्यांचा मताचा अधिकार आता हिरावून घेतला गेलेला आहे.